आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या मिसळ महोत्सवाचा शुभारंभ 16 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता देवगड कॉलेज रोड येथील सावंत कंपाऊंडमध्ये होतोय। या महोत्सवाचे प्रमुख उद्घाटक म्हणून आमदार नितेश राणे उपस्थित राहणार आहेत। मिसळीचा झणझणीत स्वाद व सारेगम फेम प्रसिद्ध गायक अभिजित कोसंबीचा स्वर अशी महापर्वणी देवगडवासियांना लाभणार आहे। हा मिसळ महोत्सव 17 तारीखपर्यंत असणार आहे। देवगडवासियांसहित येणाऱ्या पर्यटकांना महाराष्ट्रातील विविध भागातील 15 मिसळींचा स्वाद या निमित्तानं चाखता येणार आहे। याबाबतची माहिती देवगड शहर भाजपच्या वतीनं देण्यात आली आहे। देवगड जामसंडे शहराध्यक्ष योगेश पाटकर यांच्यासोबत युवा मोर्चा शहराध्यक्ष दयानंद पाटील, मिलिंद माने, माजी नगराध्यक्ष योगेश चांदोसकर, माजी नगरसेवक संजय तारकर, माजी उपनगराध्यक्ष उमेश कनेरकर यासह अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते। दिनांक 16 एप्रिल रोजी संध्याकाळी सारेगम फेम अभिजित कोसंबी व तृप्ती कुडाळकर यांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे। या कार्यक्रमामध्ये विविध लोकसंगीताचे प्रकार सादर होणार आहेत। कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक जयवंत भालेकर व परी तेलंग करणार आहेत। तर या महोत्सवाचा जास्तीत जास्त नागरिकांनी आनंद व आस्वाद घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।